राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण करणार आहे गोडांबा। तर गोडांब्यासाठी साहित्य आपलं लागते कैऱ्या घेतलेल्या त्या कडक कैरी घेतली, धुवून स्वच्छ करून घेतलेले, गुळ घेतलाय त्यासाठी आणि वेलची। एवढं साहित्य लागते आपल्याला। ना आपल्याला चूल आज पेटवायची, त्यासाठी डबड म्हणजे माचीस, खेड्यात त्याला डबड म्हणते ते। तर आता आपण चालू करू। सुरुवातीला काय करायचं, आता ही धुवून कोरडी करून घेतलेली कैरी कापून घ्यायची। आता नाही, साल काढून घ्यायची, त्याची साल काढून वरची साल थोडी त्याच्याबरोबर आज तुम्हाला मी आंब्याचं आयुर्वेदिक महत्व पण सांगणार आहे मित्रांनो। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही। आपला एक कैरी साल काढून झाली, तोपर्यंत तुम्हाला हळूहळू कैरीचं पण महत्व सांगतो। तर मित्रांनो, कैरीचं पण करतात, ते थंड असतं। ते थंड जरी असलं तरी कैरीचं जास्त प्रमाणात जर तुम्ही सेवन केलं तरी तुमचं ते पित्त वाढवणार। ज्यांना आमवातीचा त्रास आहे, म्हणजे ज्यांचे सांधेदुखीचा त्रास आहे, त्यांची सांधेदुखी वाढणार कैरीचं जास्त सेवन केल्याने। किंवा लोणचं जरी खाल्लं तरी ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांचं सांधेदुखी ह्याच्यामुळे वाढते मित्रांनो। दुसरी गोष्ट, आंबा हा बळ वाढवणार आहे। ते कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगतो। पिकलेला आंबा जर का तुम्ही, पण ती गोड असावा बरं का, आंबट नसावा। एक लक्षात राहू द्या, जी गोड फळं आहेत ती फक्त तुम्ही दुधाबरोबर घेऊ शकता। आंबट फळं दुधाबरोबर अजिबात घ्यायची नाहीत। पिकलेला आंबा, गोड आंबा जर का दुधाबरोबर का तुम्ही दररोज जर का घेताय तर तुमचं बळ वाढणार, हा वीर्यवर्धक आहे, शक्तिवर्धक आहे, वजन वाढवणार आहे मित्रांनो। तेवढी गोष्ट तुम्ही समजून घ्या। तर तुम्हाला मी हळूहळू एक ह्याचं महत्व सांगतोय। उन्हाळा वाढत चाललाय गावाकडं। आपलं साल काढून झाली सगळे, आता खिसून घ्यायचा। आता खिसून घ्यायचंय मित्रांनो याला। खिसून झालंय आता सगळं, मोठा असा खिस करून घेतलाय। या अशा कुया बाजूला निघल्यात मित्रांनो। आता गुळ चूल पेटवून घेऊ आपण। आणि तुम्हाला अजून एक माहिती सांगतो ह्याची मी। आता ह्या कुया आहेत, कुया आंब्याच्या, तर पिकलेल्या आंब्याच्या कुया ही जर का फोडल्या आपण अशा, ह्याच्या आतमध्ये एक गर निघतो बघा, ती गर पण दाखवतो। हे बघा, ही गर भाजून खायला छान लागते। ही भाजून खायला पण चांगला असतो। ह्याचा मी एक तुम्हाला फायदा सांगतो। जर का जुलाब लागले अतिसार, तर त्याच्यामध्ये काय करायचं, ह्या कुया ह्याचं वाळवून चूर्ण करायचं, आणि मेथीचे दाणे ह्यांचं पण चूर्ण करायचं। हे समभाग दोन्ही जर घेतलं आणि जुलाब लागल्यानंतर 1 चमचा थंड पाण्याबरोबर जर का ते मिश्रण, ते चूर्ण जर तुम्ही घेतलं सकाळ संध्याकाळ थंड पाण्याबरोबर, तर तुमची जुलाब थांबते त्याच्यामुळं। आणि अजून एक सांगायचं, जर का तुमचे जुलाब थांबले की तुम्ही लगेच हे बंद करायचं। कारण जर का तुम्ही हे चालू ठेवलं तर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास चालू होणार, पोट साफ नाही होणार तुमचं। तर ही उपाय एकदम चांगला आहे उपाय मित्रांनो। आंब्याचे जी पानं आहेत का, आंब्याच्या पानांचा जर का चूर्ण केलं तुम्ही, आणि ते चूर्ण तुम्ही सकाळ संध्याकाळ जरी घेतलं तरी मधुमेहामध्ये चांगला फायदा होतो। आणि आंब्याच्या पानांबरोबर तुम्ही पेरूची पानं, सीताफळाची पानं,
बेलाची पानं, कडीपत्त्याची पानं ह्यांचं समप्रमाणात चूर्ण करून जरी घेतलं, आंब्याच्या पानाच्या चूर्णाबरोबर समप्रमाणात सगळं चूर्ण मिक्स केलं, त्यांनी सुद्धा तुमचा मधुमेह चांगल्या पद्धतीनं कमी होणार मित्रांनो. गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ असा होता की जर का देशी आंबे पिकलेले, आता ही जे आंबे आहेत ही काय देशी आंबा नाही, हा कलमी आंबा आहे. देशी आंबा तुम्हाला मी सांगतो त्याची झाडं मोठी मोठी होते. कुईपासून जे आलेला आंबा, कुई लावून जो आंबा आलेला आहे का तो आंबा देशी म्हणायचा. किंवा जी पहिली जी देशी झाडं आहेत त्या झाडांचे आंबे पिकलेले घ्यायचे आणि ते पिकलेले आंबे चुलीत भाजायचे. हे असे या चुलीत असे आंबे जर भाजले आणि ते आंबे जर का तुम्ही ज्या माणसाला दारू सोडायची किंवा दारूचं व्यसन आहे त्या माणसाला जर का तुम्ही ते दररोजचे दोन आंबे चारायचे भाजून, असा 8-10 दिवस तुम्ही प्रयोग करायचा. आता आंब्याचं सीझन चालू आहे म्हणून हे सांगायचंय तुम्हाला. तर त्याच्यामुळं काय होतं, दारूची जी भावना आहे का किंवा दारूची जी तलब आहे ती तलब होत नाही, माणूस दारू पित नाही. 10 मध्ये 7 ते 8 लोकांना ह्याचा चांगला फायदा होतो, 2 लोकांना फायदा होत नाही, 2 ते 3 लोकांना. तर त्याच्यामुळं दारूचं व्यसन सुटलं जातं आणि जी तलप आहे तलप होत नाही. आणि जरी यदा कदाचित चुकून जर ती माणूस जर का दारू पिला तर त्याचं डोकं भयंकर दुखतं मित्रांनो. तर तेवढी काळजी घ्यायची. आणि ह्याला उतारा हा काय माझ्याकडे नाही अजून, ह्याला काय उतारा करायचा हे माझ्याकडे नाही. ज्याला हा प्रयोग करायचा आहे एकदम चांगला खात्रीशीर प्रयोग आहे, प्रयोग करून बघावा. ह्याला काही जास्त खर्च नाही आपल्याला. गूळ टाकून घेऊ आधी आपण बोलण्याच्या राड्यात. आंब्याची साल म्हणजे झाडाची साल, आता ही कडुलिंबाचं झाड आहे, त्याची साल अशी आंब्याची साल जर अशी काढली आणि ती साल तिचा काढा करून जर पिलं तर त्याच्यामध्ये ज्या महिलांना रक्तप्रदाराचा त्रास आहे, मासिक धर्म वाढलेला आहे, भरपूर अतिशय जास्त प्रमाणात का अंगावरचं तांबडं जातं, तर त्या महिलांनी जर का त्या पाळीच्या दिवसामध्ये काढा करून जर आंब्याच्या सालीचा सकाळ संध्याकाळ जर घेतला तर त्यांचं अंगावरचं जे जाण्याचा जे त्रास आहे का ती त्रास 100% बरा होतो. जर वेळेस तुम्ही पाळीमध्ये हा प्रयोग करायचा मित्रांनो. महिलांना जर का जास्त अंगावरचं जातंय त्या महिलांनी पथ्य काय काय पाळायचे तुम्हाला सांगतो. त्या महिलांनी लसूण एक खायचं नाही, मेथी खायची नाही. ही रक्तप्रवाह वाढवणारी आहे ती. त्यामुळे त्या महिलांनी लसूण, मेथी म्हणजे मेथीची भाजी म्हणा किंवा मेथीच्या बिया यांचं अजिबात सेवन करायचं नाही. हे रक्तप्रवाह वाढवते त्या आणि रक्त तुमचं जास्त जातं. तसंच मूळव्याधामध्ये सुद्धा रक्ती मूळव्याध ज्यांचं रक्त जातं त्यांनी सुद्धा हा काड्याचा प्रयोग केला, आंब्याच्या सालीचा काड्याचा प्रयोग जर केला तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना फायदा होतो. आंब्याची झाडं कमी आहेत आमच्या भागात, तर कमी आहेत. तर साल काढताना नेहमी 2 ते 3 बोटाची पट्टी एवढीच काढायची. आंतरसाल झाडाची काढू नका. आंतरसाल जर काढली तर परत ती जागा भरून येत नाही, त्यामुळे झाडाचं नुकसान होतं, झाड वटून जाते. झाडाची जर का तुम्ही गोल पद्धतीनं जर साल काढली तर झाड वटून जातं, मरून जातं, ती झाड परत फुटून येत नाही. हे असाही फायदा आहे. त्याला पाणी सुटलं बघा, आता गुळ टाकलंय आपण ते गुळ वितळा की पाणी. हा, तर ही जी आपण गोडांबा म्हणतात ना याला, गुळांबा गोडांबा, गुळांबा गोडांबा, ही सुद्धा थंड आहे बरं का, शरीराला थंडावा देणार आहे. कुठली बी गोष्ट योग्य प्रमाणातच खायची मित्रांनो. तुम्ही अति जर केला तर तुम्हाला त्याचा दुष्परिणाम भोगायचे येणारच. ज्यांना जलोदराचा त्रास आहे किंवा यकृताचा लिव्हरचा त्रास आहे त्यांनी आंबे जास्त प्रमाणात खाऊ नये किंवा आंब्याचं त्यांनी जास्त सेवन करू नये. ज्यांना बळ वाढवायचे, शक्ती वाढवायची त्यांनी आंबे जरूर खावे. आंब्याबरोबर दूध खावं, पण ते आंबे
गोड असायला पाहिजे ते, नाहीतर तुम्ही आंबट आंबे जर का दुधाबरोबर खाल्ले तर त्याचा दुष्परिणाम तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला आमवातीचा त्रास असेल तर तुमची सांधेदुखी वाढणार तुमची. त्याच्यामध्ये मी आता ही पण कुई पण भाजायला टाकते. कुई बी टाकायची भाजायला, ही कुई बी अशी भाजायला चांगली लागते, पण आंबा पिकलेला पाहिजे का असं का चालतंय असं बी? बघू कशी लागते कच्ची. बरं बरं. ह्याच्यामुळं बद्धकोष्ठता होती बरं का. जर का त्यांना अतिसाराचा म्हणजे जुलाबाचा त्रास असेल तरच त्यांनी अशा पद्धतीनं करून खायचं, नाही तर तसं करायचं नाही. आंब्याच्या दिवसामध्ये जर का तुम्ही जास्त आंबं खाण्यात आलं तुमच्या, आता ह्या वर्षी काय आंबं जास्त नाही तर त्याच्यामुळे या वर्षीचा काय विषय नाही, पण जर का आंब्याच्या दिवसात जास्त आंबं खाल्ल्यानं त्याचा जर का त्रास व्हायला लागला तर त्याच्यासाठी पण मी तुम्हाला एक उपाय सांगतो. सुंठ घ्यायची, चूर्ण करायचं, एक कपभर पाण्यात ते सुंठीचं चूर्ण टाकायचं. सुंठ साधारणतः 3 ग्रॅम 4 ग्रॅम पर्यंत सुंठ घ्यायची, जास्त घ्यायची नाही. आणि ते पाणी जर का पिलं तुम्ही तर जास्त आंबे खाऊन होणारा जो त्रास आहे पोटासाठी तो त्रास होणार नाही तुम्हाला. ह्याची काळजी घ्या तुम्ही. जाळ चांगला लागलाय, वारं सुटले बघा, लय उन्हाळ्यातलं वारं आहे. ही आमचा वाघ इथं बसलाय, कधी होतंय याची वाट बघत बसलाय. झाडाच्या आडमुडी लपला आता. भाजले का? भाजले. गरम आहे. तर आपण वेलची सोलून घेऊ, विलायची. तुम्हाला ह्या कुईचं अजून एक महत्व सांगतो. झालं का? गार झाली का? झाली असेल, थोडी कोमट आहे. तर हे जर काय करायचं, लहान मुलांच्या पोटामध्ये जर का जंत झालं असलं तर त्याच्यामध्ये ह्या कुईच्या आतला जो गर आहे का तुम्ही बघताय, ह्याचं चूर्ण करायचं आणि पाण्याबरोबर जर का तुम्ही लहान मुलांना दिलं तर पोटातल्या कृमी सुद्धा त्याने मरतात. सलग 3-4 दिवस हा प्रयोग करायचा आहे. वेलदोडा आपण सोलून घेऊ. वेलची सोलून घेतली, सोलून घेतली आपण. आता हे बारीक करून टाकून घेते. बारीक करायला आणले का काय इथं? नाही का? टाक हातावर चोळून, तसंच, त्याला काय होत नाही. गुळ सगळा आता वितळलाय. गुळ वितळून सगळा मिसळलंय सगळं आता ते. आता मला तर माझ्या गाडा पाक होईपर्यंत त्याला शिजवायचं म्हणजे घट्ट होतो. माझ्या तोंडात तर पाणी सुटलं बघा. वैशाख पौर्णिमा, ह्या वैशाख पौर्णिमेला आमच्या गावची यात्रा असते मित्रांनो. तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण देतो. तर ती यात्रा तुम्ही जरूर बघा. आता ह्या वेळेस काय ती साजरी नाही होणार, त्यामुळं दरवर्षीचा जे यात्रेचा आनंद आहे ते काय आम्हाला घेता येणार नाही. त्याच्यामध्ये चिंचेच्या पन्याचं पण काय महत्व आहे ते पण तुम्हाला आमच्या गावचे जे कवी आहेत नारायण सुमंत, तुम्ही कुणी ऐकून असाल त्यांनी त्याचं महत्व सांगितलेलं आहे. तर आमच्या गावची यात्रा बघायला सुद्धा तुम्ही विसरू नका. झालं काही का नाही अजून? नाही अजून. बरं. आतली कोय आहे अशी सोलून घ्यायची भाजून. मला तर वाटते पिकलेल्या आंब्याची चांगली लागणार. ही पिकलेला नाही आंबा, कैरी आहे. हिचा फायदा लक्षात राहू दे मित्रांनो, ही जुलाबासाठी खूप चांगली आहे. मेथीची दाण्याबरोबर जर घेतली तरी पण चांगले, मेथीचे दाणे नाही भेटले तरी पण चांगले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोटात जंत झाला असेल तर ह्याचं 3 ते 4 दिवस तुम्ही चूर्ण जर का घेतलं किंवा पाण्यात टाकून, चूर्ण पाण्यात टाकून जरी घेतलं तरी सुद्धा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे ह्याचा. हे आपलं गोडांबा तयार झालेला आहे का नाही? बघू का, पिकलीसारखी लागते. हा बघ बरं कसं लागते काय. मी बी बघतो खाऊन थोडीशी. चांगली लागते. चांगली लागते, एवढी पण कडवट नाही.
आता ह्यातला गुळाचा पाक जे झालता ते परत आटरून आलाय. तर खाली कुठं पाक दिसत नाही. आपलं तयार झालाय गोडांबा मित्रांनो. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. तुम्हाला माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. आमच्या गावची यात्रा पण असते आज, उद्या, परवा, हे 3 दिवस पण लॉकडाऊनमुळे हे बंद आहे. पण तरी पण तुम्हाला जर काही यात्रा बघायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे, ती सुद्धा बघा तुम्ही. धन्यवाद.